to Secret Bhasha. Subscribe my channel please. For notification press bell icon. Lap namaste. तू कशा शेप मतस? मी म्हणाले तू कशा शेतस? काय गंमत आहे ना या खानदेशी भाषेत, या सिक्रेट भाषेत. अहिराणी भाषा मला खूप आवडते. जय खानदेश. अहिराणी भाषा आधीच एवढी खूप गोड आहे व त्यात तुम्ही जर अजून मजा म्हणून याच भाषेत सिक्रेट शेअर करायचे झाले तर तुम्ही आरामात शेअर करू शकता. पण ते सुद्धा फक्त अशा फ्रेंडशी ज्यांना ही खानदेशी भाषा येते. पण जर तुम्हाला तुमचं सिक्रेट अहिराणी भाषेत मी वेगळ्या पद्धतीने शिकवले तर पहा, या भाषेतील तुमचं सिक्रेट फक्त तुमच्याच ग्रुपमधील फ्रेंड्सना समजेल व इतर कोणालाही समजणार नाही. आता तुम्ही म्हणाल की काय गरज आहे सिक्रेट भाषा शिकण्यास? तर फ्रेंड्स, तुमच्या स्वतःच्या बोलीभाषेत म्हणजेच जे काही सिक्रेट बोलायचे झाले तर दिवारले कान असतात नाही का? तुमचे बोलणं कोणी ऐकू नये असे वाटत असणारच ना तुम्हाला, किंवा कोणी ऐकले तरी त्यांना काही कळूच नाही असे होण्यासाठीच तर मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अशी सिक्रेट भाषा जी फक्त तुम्हाला सिक्रेट ठेवण्यास मदत करेल. जर तुमने फ्रेंड्सना भर लोकांमध्ये काही असे सांगायचे आहे जे फक्त तुमने फ्रेंड्सलाच कळेल व इतर कोणाला भी नाही. तुमने दुश्मनने काही दोस्तला सांगायचे झाले तर भी याच सिक्रेट भाषेत बघा तुमनं दुश्मन भी चाट पडल. तुम्हाला पतीपत्नीने मुलांसमोर बांधायचे किंवा प्रेमाच्या गोष्टी करायला झाले तर याच सिक्रेट भाषेत बघा तुमनं मुलांने काय भी पत्ता लागणार नाही. भीडमधनं तुम्हाला काही शेअर करायचं झालं तर याच सिक्रेट भाषेत एकदा बोलून तर बघा. तर सुरू करूया सिक्रेट भाषा. ती पण खानदेशी भाषेत पायरीनं शिका बरं का पोट्ट्यांनो. नियम अगदी सोपे आहेत. आधी आपण काही शब्द शिकू, मग वाक्य व पुढे अजून गमती जमती पण पाहू. शब्दाच्या पहिल्या अक्षर नंतर तुम्हाला पम जोडायचा आहे, पण काही शब्दात पम मधील म वर काय प्रभाव पडेल ते सुद्धा आपण पाहू. त्यासाठी शब्द घेऊया अत्रे. अ नंतर तुम्हाला पम जोडायचा आहे व म्हणायचे आहे अपमद्रे. चष्मा. च नंतर तुम्हाला पम जोडायचं आणि म्हणायचं आहे चपमश्मा. वडांग वपमडांग. झोऱ्या झोप मोऱ्या. झोप मेरे शब्दाच्या पहिल्या अक्षराला जर काना, मात्रा, उकार, वेलांटी असेल तर त्याचा परिणाम हा पम मध्ये फक्त म वर होईल हे लक्षात असू द्या. पुढचा शब्द घेऊया कुदी कुप मुदी. चिडी चिप मिडी. फोत्रम फुप मोत्रम. फुई फुप मोई. साटा साप बाटा. फिंद्री फिप मिंद्री. आता या शब्दामध्ये आमची मात्रा पहिल्या अक्षराची काढून सरळ म ला द्यायची बरं का. कामोड्या काप मोड्या. गावडी गाप मावडी. टोकर टोप मोकर. धैडा धप मैडा. बंगई बक मंगई. रावण्या राप मावण्या. हाडचा हाप माडचा. निचिंताई निप मिचिंताई. आता काही वाक्यप्रचार घेऊ जी खरंच खानदेशी गोड बोली भाषेत ऐकायला लई भारी वाटतं, पण ते सुद्धा पम सिक्रेट भाषेत बरं का. वाक्यप्रचारात येणाऱ्या प्रत्येक शब्दात तुम्हाला पहिल्या अक्षरानंतर पम जोडायचा व फटाफट बोलत जायचं. जसे वडणे वप मडणे. आदरी करणे अपमाद्री कप मरणे. उपाई कळ काढणे. उपमुपाई कपमळ काप मांडणे. थोडे वाक्य पाहूया. तुमने नाव काय शे? तुम्हाला म्हणायचं आहे तुपमुमने नापमाव कापमाय शेप में. तुम्ही काय कय? तुपमुमी कापमाय कपमाय. मी काय करू? मी कपमाय कप मरू. तुम्ही का बरं झोपनात? तुपमुमी कापमा बरं झोपमपनात. अथये अपमत येप में. तथ जाय तप मत जाप माय. तुले एक काम सांगस. तुप मुले में काप माम साप मांगस. तुन लगीन वयल ये का? तुप मुन लप मागीन वप मयल येप में काप मा. कितलं वाजनात आते? किप मितलं वाप माजनात आप माते. आता थोडं वाचन करू पम सिक्रेट भाषेत. त्यासाठी अहिराणी भाषेतील गोड म्हणी घेऊया. चापमाटी चापमाटी पाप मायडू पाप मारणे.
आपमाईवरना बापमाईवर, जापमाई पपमडी फपमोईवर. तर अशाच पद्धतीनं पम सिक्रेट भाषा शिकताना शेअर करा आपल्या प्रिय व्यक्तींसोबत, म्हणजे तुम्ही मिळून ही सिक्रेट भाषा शिकाल, बोलाल व धमाल उडवाल. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. जय खानदेश.